नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनल 3R मॅथ्स अकॅडमीमध्ये। आज काय करणार आहे आपण, जो 10वीचा मॅथ पार्ट 1 आहे त्याच्यातला प्रॅक्टिस सेट 1.3 काय करणार आहे आपण सॉल्व करणार आहे। तर चला एक एक प्रश्न बघू त्याच्यातला, जो की सगळे पूर्ण क्वेश्चन कशावर डिपेंड आहे, डिटर्मिनंट आणि ग्रामर रूलवर। त्याच्यातला पहिला क्वेश्चन, फिल इन द ब्लँक्स विथ करेक्ट नंबर। दिलेल्या रिकाम्या जागा काय करायचे, तुम्हाला करेक्ट नंबर यूज करून काय करायचे, फिल करायचे, म्हणजे त्यांना भरायचं होतं। डिटर्मिनंट दिलं होतं आपल्याला 3 2 4 5। हा डिटर्मिनंट कसं सॉल्व करायचं हे तुम्हाला माहिती आहे। काय करतो आपण, क्रॉस मल्टिप्लाय 3 × 5, 3 × इथं काय येणार आहे 5 मायनस 2 × 4, 2 × 4 ऑलरेडी दिलेले आहेत। आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून घ्या, 3 × 5 15 मायनस 2 × 4 8। आता 15 मधून काय करा, 8 मायनस करा, किती येणार आहे 7। अशा प्रकारे तुम्हाला काय करायचे होते, करेक्ट नंबर यूज करून हे बॉक्सेस काय करायचे होते, भरायचे होते। आता काय करू, याच्या पुढचे क्वेश्चन नंबर 2 काय करू आपण सॉल्व करू। तर चला विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 1 फिल केला आपण, सॉल्व केलं। आता काय करू, क्वेश्चन नंबर 2, फाइंड द व्हॅल्यू ऑफ फॉलोइंग डिटर्मिनंट। खाली काही डिटर्मिनंट दिले, त्याची व्हॅल्यू काय करायची आपल्याला फाइंड करायची। त्याच्यातलं मी पहिले सोल्युशन फर्स्ट, लेट फर्स्ट डिटर्मिनंट विथ कॅपिटल लेटर्स A -1 7 2 and 4, त्याला काय केलं मी लेट मानून घेतलं, तो डिटर्मिनंट A। नाउ क्रॉस मल्टिप्लाय -1 × 4 -1 × 4 -7 × 2 7 × 2। नाउ -1 × 4 -4 -7 × 2 7 × 2 14। आता दोघी संख्या काय आहे, निगेटिव्ह आहे। काय करणार, दोघांना ऍड करणार आपण, 4 + 14 = 18 आणि साइन कोणता देणार आपण, मायनस। ही काय आली पहिले डिटर्मिनंटची व्हॅल्यू। आता काय करू, सेकंड सॉल्व करू। सेकंड सॉल्व, लेट बी, त्या डिटर्मिनंटला काय मानून घेतलं मी बी, 5 3 -7 0। तुम्ही बी किंवा अल्फाबेट मधला कोणताही कॅपिटल लेटर सपोज करू शकतात, लेट मानू शकतात। नाउ क्रॉस मल्टिप्लाय 5 × 0 5 × 0 मायनस 3 × -7 3 × -7, this equal to 5 × 0 is a 0 minus minus plus 3 × 7 21 and 0 + 21 is a 21। सो सेकंड डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय येणार आहे 21। तसंच काय करू आपण, थर्ड सॉल्व करू। तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता काय करू आपण, एक्झाम्पल नंबर 3 सॉल्व करू। लेट C = डिटर्मिनंट 7/3 5/3 3/2 1/2। नाउ क्रॉस मल्टिप्लाय 7/3 × 1/2 minus 5/3 × 3/2। Now 7 × 1 7, 3 × 2 6 minus 5 × 3 15/3 × 2 6। दोघांचे बेस काय झाला, आता सेम झाला। त्यांना काय करणार आपण, एकच वेळेस लिहितो आणि वरती 7 - 15 7 - 15 मोठ्या नंबर मधून लहान नंबर काय करा, मायनस करा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनस साइन येणार आहे। 15 मधून 7 काढलं 8 राहणार आहे, पण मायनस राहणार आहे अपॉन 6। आता इथे काय करा, 2 ने डिवाइड करून घ्या, 2 3 6 2 4 8। सो आन्सर इज -4/3। अशा प्रकारे काय केलं मित्रांनो, आपण क्वेश्चन नंबर 2 सॉल्व केले। याच्या पुढे काय करू आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन नंबर 3 सॉल्व करू। थँक्यू।